नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण गोडेगाव बाजारात आलोय आणि जिजामाता डेअरी फार्मवरती खरेदी विक्री चालू आहे. तर नमस्कार शकील भाई. नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्र सर्व शेतकरी बांधवांना जय शिवराय. हा सुनील भाऊ, सुनील भाऊ कोळपे आज आपल्याकडे यवतमाळ शहरातून आज आपल्या गोडेगाव बाजार मध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून 4 म्हशी खरेदी केली. 3 म्हशी आलेल्या आहेत आणि एक म्हैसगा बन आहे. याच्या अगोदर आपल्याकडे सुनील भाऊंनी आपल्याकडून 5-6 महिन्यापूर्वी 5-6 भाकडा नेले होत्या आणि त्याच्यानंतर आज पुन्हा ते आपल्याकडे ताज्या म्हशी घेण्यासाठी आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्ममधून त्यांनी 4 म्हशीची खरेदी केली. एकंदरीत आपल्या भाऊने असा प्रकल्प उभारलेला यवतमाळ शहरातील महागाव या ठिकाणी त्यांचे डेली प्रश्न दुड्डीत नको आहे हेल्थ रक्षा डेअरी फार्म नावाने त्यांनी महागाव यवतमाळ जिल्ह्यातील महागाव येथे हेल्थ रक्षा डेअरी फार्म या नावाने डेअरी फार्म भाऊनी उपलब्ध केलेला आहे. एकदम अत्याधुनिक अशा पद्धतीने भाऊनी दुधाचं मिल्किंग मशीन, ज्याला आपण मिल्किंग एटीएम मशीन दुधाचं भाऊनी त्या ठिकाणी टाकलेलं आहे. तर त्या भाऊंशी आपण गोडेगाव बाजारविषयी आणि आपल्या जिल्हा माता डेअरी फार्मशी आणि शेकल भेटीविषयी आपण स्वतः भाऊ त्यांनी कशा प्रकारे खरेदी केली आणि त्याचं जे व्यवस्थापन जे आहे भाऊचं हेल्थ रक्षा या डेअरी फार्मचं कसं होतं, थोडा व्हिडिओ मोठा होईल पण जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना दुग्ध व्यवसाय कसा करायचा, त्यात म्हैस काय बघून घ्यायची, कशी घ्यायची याच्याविषयी माहिती आपण स्वतः सुनील भाऊ यांच्याकडून घेऊया. भाऊ नमस्कार. नमस्कार. तुमचं नारायण कोळपे, मुक्काम पोस्ट महागाव, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. तर आपल्या डेअरी फार्मचं काम कसं चालतंय पण नेमकं? आपला जो डेअरी फार्म आहे मशीन जाते सर्व मशीन नाही काम होत. सकाळी 7 आपल्या चिल्लर काउंटरला येऊन विक्री होते. ते मिल्किंग एटीएम लावलेलं आहे, त्याच्यातून 70 रुपये लिटरने मी दूध विक्री करतो रोज. ते कसं काम करतं एटीएम आपलं जे आपण तयार केलं? एटीएम 10 रुपयापासून तर आपण पाहिजे तसं चिल्लर पूर्ण नोट घेत, टाकली नोट घेते. आपला QR कोड आहे, त्याला स्कॅनर पण आहे, स्मार्ट कार्ड पण आहे. तर आपण त्याच्यात पैसे टाकल्यानंतर आपल्याला तेवढ्याच पैशात दूध बाहेर मिळतं? तेवढ्याच पैशाचं दूध बाहेर. कसं पॅकिंग मिळतं की सुट्टा मिळतं? का सुट्टा मिळतं, आपल्या पॉटमध्ये जार आणावं लागतं, जारमध्ये आपण आपल्या भांड्यामध्ये घेऊन जाऊ शकतो. तर आज आपण बाजारात आलो, आपण म्हशी खरेदी केल्यात, किती केल्यात? 4 घेतल्यात. आपल्या पहिल्या गोठ्यावरती किती म्हशी आहेत टोटल? 16-17 म्हशी. म्हणजे आपलं पहिलं चांगलं कलेक्शन आहे आणि आता आपण त्या कलेक्शन मध्ये भर केली. तर आपल्या तिकडे सध्या परिस्थिती कशी, चारा वगैरे? सध्या दुष्काळ परिस्थिती आहे पण आमच्या इकडे ते भंडारा असल्यामुळे आम्हाला काही अडचण नाही. पूर्ण बाकी जवळपास जिल्ह्यामध्ये दुष्काळ परिस्थिती. दुष्काळच परिस्थिती. तरी आपण 4 म्हशी म्हणजे आपल्याकडे भंडाऱ्याचं याच्यामुळं पाण्याची जरा शिक उपलब्धता आहे. चारा व्यवस्थापनामध्ये काय आपलं चाऱ्याला? सुपर्ण्या पियर आहे, मेगा स्वीट गवत आहे, तर आपली ही जी म्हैस खरेदी केली तुम्ही चरमन डेअरी फार्मवरून, तर हिचं काय रेट झालाय दाम? 1,10,000 झाली. 1,10,000. काय बोली काय दिली आपल्याला? बोली 5,000 फायनल का? नाही म्हशीबद्दल काय बोली दिली आपल्याला त्याच्यात गॅरंटी वगैरे काय? गॅरंटी वगैरे म्हणजे 13 लिटरची गॅरंटी. हा 13 लिटरची अंगाची सडाची बोली. खाली काय म्हशीच? रेड आहे. तर ही समोरची हिचं काय झालं? 90,000 रुपये. हिच्यात काय बोली दिली आपल्याला दुधाची? 12 लिटरची बोली झाली. हा रेडी आहे. खाली पण रेडी आहे का? 12 लिटरची बोली झाली. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे शेतकऱ्यांनी म्हशी खरेदी केल्या. तर बाजार कसं काय वाटला तुम्हाला? आलेले पहिले बाजारात? बाजारात पहिले 6 महिन्यापूर्वी आलो होतो. 6 म्हशी. हा म्हणजे तुम्हाला पहिला ह्या बाजाराचा अनुभव आहे त्याच्यामुळेच तुम्ही आले. पहिले म्हशी कोणाकडून खरेदी केलं? आपण शकील भाई. शकील भाई. पहिले म्हशी एकदम क्वालिटी लागलं तुम्हाला? त्याच्यानंतर आपण परत दुसऱ्यांदा येऊन ताज्या म्हशी खरेदी केल्यात. जो पहिल्या म्हशींचा सौदा झाला तो कसा चालता? म्हणजे भाकड म्हशी कोणत्या रेंज? भाकड म्हशी 65-70 हजारापर्यंत. परवडल्या होत्या आपल्याला? काही म्हशींना काही प्रॉब्लेम वगैरे? काहीच प्रॉब्लेम. मित्रांनो बघू शकता आपले शेतकरी मित्र आहेत यवतमाळचे, पहिले त्यांनी येऊन म्हशी खरेदी केल्या होत्या, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. त्याच्यानंतर ते पूर्ण विश्वास दाखवून शकील भाईकडे येऊन आपल्या म्हशी खरेदी केल्या आहेत सर्व त्यांनी. अशा प्रकारे पारदर्शक व्यवहार आणि शेतकऱ्यांचा विश्वास आपल्या इथं बाजारात जपला जातो.
तर काय म्हणले शकील भाई तुम्हाला अशा प्रकारे शेतकरी बांधणार जर अंगाच्या सराच्या दुधाच्या बोलीत एकदम खात्रीशीर म्हशी खरेदी करायची असतील तर त्यांनी घोडेगाव बाजार येथे येऊन खरेदी करावी. शकील भाई शेकेंची संपर्क साधावा. शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही आणि शेतकऱ्यांनी समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. कॉन्टॅक्ट नंबर आपला? माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 91 1499 505. आपला नंबर एनी टाइम चालू आहे ना? हो एनी टाइम चालू असतो. मी आता म्हशी दाखवतो सगळ्या मागून आपल्या जेवढ्या खरेदी झाल्यात. आता हे भरून द्यायला गाडी वगैरे करून दिली? गाडी वगैरे त्यांनी तिकडून आणली होती. गाडी घेऊनच आले? गाडी घेऊनच आले. बघू शकता मित्रांनो त्यांचा पहिला विश्वास होता त्यांना माहिती आपण खरेदी करणार गेल्यानंतर पक्की. चालते मी म्हशी दाखवतो मागून. खाली म्हशीच्या खाली रेड आहे मित्रांनो बघू शकता आणि ती 14 लिटरची बोली आणि चर म्हणली रे फार्म हाऊस समोर. नमस्कार मित्रांनो बघू शकता अजून एक जिजा माता डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली. दोन खाली झालेले म्हशी शकील भाई दिलेले तर आपण त्यांनी घेऊन जाणून घेऊ यांची सौदे कसे झाले. हो नमस्कार भाई. नमस्कार. झालं का सौदा? आज आपल्या कर्नाटक व सौकल्याणी शेतकरी हे आपल्या घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आज त्यांनी आपल्या जिजा माता डेअरी फार्ममधून दोन म्हशी एकदम मोठ्याल्या म्हशी आहेत पाहू शकता शेतकरी बांधवांनो अत्यावडल्या म्हशी आहेत आणि ही म्हैस आपण 17 लिटर पिळलेली. किती? 17 लिटर. 17 लिटर पिळली. 17 लिटर दुधाची अंगाची सडाची बोली करून आपण ही म्हैस दिली आहे आणि ही पैसा 14 लिटरची बोली करून दिलेली आहे. 14 लिटरची का? हो दोन्ही खाली पण वगैरे आहेत. खाली झाले आहेत ना? हो दोन्ही पण खाली झाले. किती किती वेळात त्याच्यात? दुसऱ्या त्याच्या म्हशी. दुसऱ्या त्याच्या. कुठे दिल्यात आपण? तुमचं नाव गाव ऍड्रेस सगळं. कुठून आलेत आपण? दाऊद नबी साहेब शेख कर्नाटक बसो कल्याण. कर्नाटक वरून आपल्याकडे शेतकरी आले? हो बीदर डिस्ट्रिक्ट. बीदर डिस्ट्रिक्ट मध्ये शेतकरी आहेत आणि 251,000 रुपयाला त्यांनी आपल्या घोडेगाव बाजार मध्ये हा जोडा खरेदी केलाय. 251,000 जोडा. याच्यात बोली काय काय दिली आपण? अंगाची सडाची आणि एक मोठ्या म्हशी 17 लिटरची बोली आहे आणि या म्हशी 14 लिटरची बोली आहे. हे शेतकरी आहेत यांच्या म्हशी आपण त्यांना दिलेल्या आहे. पाथर्डी तालुक्यातील शिरसाटवाडी येथील शिरसाट बंधू म्हणून आपल्याकडे दावण असते त्यांची. शेकडे पाटील. शेकडे पाटला दावणीवरून त्यांना दावण आहे आणि त्यांनी 17 लिटरची बोली करून अंगा सडाची बोली करून अशा दोन म्हशी त्यांनी आपल्या जिजामाता डेअरीमधून खरेदी केले. तर सौदा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही शेतकऱ्याशी संवाद साधा. शेतकऱ्याला विचारा कसं काय झाला सौदा? त्याचे सौदा बिवदा झाला व्यवहार झाला तुमच्या म्हणण्याप्रमाणे झाला का? तुम्ही सांगितल्याप्रमाणे किमतीत तुम्हाला म्हशी भेटल्या का? तुमचं समाधान झालं का? एकदम समोर सौदा. तुमच्या समोर सौदा झाला का? गमजा घाली हात बित बोट घालून सौदा झाला. ओपन ओपन सौदा झाला ना? काय होतं ओपन ओपन सौद्यामध्ये शेतकऱ्याला कळतं. व्यापारी किती सांगतो शेतकरी केवढ्याला मागतो. गमजा घालून शेतकऱ्याला कळत नाही. ओपन ओपन सौदा झालाय आणि शेतकरी खुशी आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे म्हशी खरेदी केल्या. तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आपला देणार? अशा प्रकारे माझा शेतकरी बांधवांना अंगाच्या सणाच्या दुधाच्या बोली जर खात्रीशीर म्हशी खरेदी करायचे असतील तर त्यांनी घोडेगाव बाजार शकील म्हशी संपर्क साधावा. शेतकरी कुठल्याही प्रकारची फसवणूक होणार नाही आणि शेतकरी समाधानी झाल्याशिवाय राहणार. यामुळे शेतकऱ्याला अंगाच्या सणाच्या दुधाच्या बोलीतील म्हशी खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधवांनी एक वेळेस आपल्या अवश्य संपर्क साधावा. त्यासाठी माझा संपर्क नंबर आहे 91 1499 505. चालतंय धन्यवाद.